नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा अल्ट्रा चॅनल्सला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. झू मध्ये गेल्यावर त्याला सेल्फी काढताना स्पायडर चावतो. त्याच्या लक्षात पण येत नाही. पण दुसऱ्या दिवशी त्याच्यात सगळ्या स्पायडरच्या पावर्स आला आणि तो सुपर हिरो बनला. मला माहितीये, मी बघितली मूवी. पण कसला भारी ना, स्पायडर चावल्यावर स्पायडरच्या पावर येतात. जर का त्याला टायगर चावला असता तर? प्लीज, टायगर चावत नाही, तू डायरेक्ट खाऊन टाकतो. आणि आता तू अभ्यास कर. काय रे काय शोधतोयस? काय शोधतोयस? अँटीसेप्टिक क्रीम कुठे? इथे नाही रे बाबा, अँटीसेप्टिक क्रीम कुठे? इथे आहे. काय झालंय? काय काही नाही, जरा लागलंय थोडस. कोणाला? मलाच लागलंय थोडस. दे ना. हे घे. हा. अरे काय? कुठे? अरे तू बस आधी इथे बस. थांब. हे काय झालंय? काय लागलंय? लागलं म्हणजे ऍक्च्युली लागलं नाहीये, चावलंय. माकड. माकड कसं चावलं तुला? अगं, ते तेजा बरोबर देवळात गेलेलो, तर तिथे काही माकड होती. तर गंमत असं, म्हणजे मी त्यांना असं चणे भरवायला गेलो, तर ते चणे खाता एकदम तसं दात चावलं असं नाहीये, दात लागलाय हलकासा बस. हो, पण तुला काय गरज होती त्या माकडाला चणे बिणे भरवायला जायची? तू ठीक आहे ग, साप नाही चावलाय, माकड चावलाय. पप्पाला माकड चावलं म्हणजे त्याच्यात आता माकडाची पावर आली असेल. आपला पप्पा मंकी मॅन. बने जोरात उडी मार. आणखी जोरात. आणखी जोरात. ए काय रे, काय करते? काय झालं? काय हवं? ती बॅट काढतोय. मागे ना मम्माने चिडून वर ठेवली आणि आता काढताच येत नाहीये. हो बाई, अरे मग काकाला सांगायचं ना, आपल्या घरात तोच उंच आहे, त्याने काढून दिली असते ना तुला. पण तो ऑफिस वर यायला बराच वेळ आहे. मग स्टूल आणा, स्टूलवर चढून मी काढून देईन. आता स्टूल कुठे आणणार खालतून? अरे मग इथे कुठे काय आहे का बघा ना स्टूल. थांब मी बघते. काय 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 चाललंय? काय शोधताय? अरे काय नाही रे, या पोरांची बॅट तिथे वर आहे ना, ती त्यांना काढून हवे म्हणून स्टूल बघते कुठे आहे का. स्टूल कशाला पाहिजे? मी देतो ना बॅट काढून. मग या इकडे चला इथे वा, बाजूला वा. काय तुम्ही मिळाली, फक्त बाहेर जाऊन खेळा. हे बघा, घरात खेळायचं नाही. काही फुटलं बिटलं ना तर आप्पा ओरडतील, कळलं का? बाहेर जाऊन खेळा, बाहेर जाऊन खेळा रे. चल बा. अरे काय झालं? चल ना. तू बघितलंस पप्पाने कशी सुपकन बॅट काढली? हा, मग पप्पात ना मंकीचा पावर्स आहेत. काय? सकाळी पप्पाला माकड चावलं होतं ना, मग त्याच्यात मंकीच्या पावर्स आल्या असतील. आपला पप्पा मंकी मॅन आहे. काही पण बडबडू नको पाच. चल. मम्मा. अरे इथे काय झालंय? इथे काय करतोय? आपला पप्पा माकड आहे. हे मला माहितीये, काहीतरी नवीन सांग. आणि इकडे कुठे बसलास? ये बाहेर. म्हणजे मम्माला पण माहितीये, पप्पाकडे मंकीच्या सुपर पावर्स आहेत. खरंच आपल्या पप्पाकडे सुपर पॉवर आहे. तू कब खेळणारस की मी जाऊ मैत्रिणी बरोबर ग्राउंडवर खेळायला? नको. ठीक आहे, पहिली बॅटिंग माझी. नाही, पहिली बॅटिंग माझी. ओके, मी चालले. अगं थांब. बरं, पहिली बॅटिंग तुझी. गुड. हे घे, बॉल टाक. हा सर. हा नाही, नाही माझं नाही, माझं तेच म्हणणं होतं सर. तुम्ही एकदा का ऑर्डर प्लेस केलीत ना? हा नाही, मालाची डिलिव्हरी होणार. हा अगदी तुम्ही नाही डिलिव्हरीची काळजी अजिबात नका करू.
डन सर डन आता बघ असा बॉल टाकतो ना की तुला मारता पण येणार नाही. अरे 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 सावकार. आता बॉल लागला असताना आजीला. सॉरी सॉरी सॉरी. असू दे अरे असू दे रे, काय ओरडतो मुलांना. मी त्यांच्यामध्ये इथे बसले ना. खेळा रे बाळांनो, मी आता जाऊन बसते. आई आई ग. आई हळू. चला खेळा सावकाश. आई आई ग. खेळा रे खेळा. हॅलो सांभाळून खेळा. हा ऐक ऐक मी काय म्हणतोय. आता तरी पटली का खात्री? कसली खात्री? अगं बघितलं नाहीस पप्पाने कसा सुपर बॉल पकडला? सुपर पॉवर शिवाय हे शक्यच नाही. नक्कीच आपल्या पप्पांना मंकी मॅन आहे. तुला वेळ लागलाय का? खरंच. गप्प बस, असं काही नसतं. आणि जर का मी प्रूफ करून दाखवलं तर? ठीक आहे, आता दाखवच प्रूफ करून. सईताई कुठे निघालीस? मी चालले माझ्या मैत्रिणींबरोबर ग्राउंडवर खेळायला. तू बस मंकी मॅन खेळ. थांब सईताई थांब. शी माझं कोण ऐकतच नाही. कोण आहात तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला? मला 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 प्लीज जाऊ दे. मी तुमच्या पाया पडते. तुला जाऊ दे ना. जाऊ देणार ना. ते दागिने पैसे आमच्या हवाले कर ना. हे बघतेस काय, समजलं का? नको नको मला जाऊ दे घरी. प्लीज माकड. जाब जाब जाब. जाब जाब जाब. हिला माकड. माकड नाही. मंकी मॅन. जाब जाब जाब. मंकी मॅन घेणार तुमची जान. जाब जाब जाब. पकडा. ते माकडा सोड. हे माकड सोड. अरे सोड. सोड. Monkey Man, thank you so much.
दोस्ती में नो सॉरी, नो थँक्यू. मंकी मॅन. Monkey man, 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 monkey. शांत हो काय झालंय? कुठलं स्वप्न बघितलं का? मल्हार पण कुठे गेला? पप्पा गेला असेल कोणाला तरी वाचवायला. डोंट वरी, तू झोप, मी पण झोपतो. गुड नाईट. अरे मल्हार, काय करतोस तू? अरे काही नाही, पावसाळा संपला ना, हा ग्रिल थोडा गंज चढलाय, म्हटलं कलर होता उरलेला मारून टाका, म्हणजे कसं खराब नाही होणार ना अजून. सांभाळून रे बाबा. हा डोंट हे ना, शिडी घेतली, शिडीवरनं चढले वरती. जमताय की मदत करू काही? तू नको काळजी करू रे, होणार. थांब जरा, चहा देऊ? आता चहा आता असा कसा घेऊ? नंतर ना. आलं घेतो. केलाय तुझ्यासाठी. हो येस येते. तुला प्रूफ पाहिजे होतं ना, आपला पप्पा मंकी मॅन आहे त्याचा. आता बघ. काय बघस तू. अरे पार्थ, अरे पार्थ, तू काय वेडास का? आता बघ पप्पा कसा त्याचा सुपर पॉवर दे खाली येतो. कम ऑन पप्पा, बी अ मंकी मॅन, मंकी मॅन, मंकी मॅन. दादा काय झालं? अरे शिडी, काय? पार्थनी शिडी पाडली. अरे अरे तू थांब, मी शिडी काय पाडली तू? अरे पण ती तुटली आहे शिडी. अरे देवा, अरे मुलं. दादा कसं उतरू मी? थांब इकडे. घाबरू नको, इकडे. असं काय तू भेट, तुला उलट टाकतो की ना बघ. अरे मंकी मॅन, मंकी मॅन. मला हात दे. अरे थांब दादा, हात दे मला. मला भेट नंतर तुला. अरे तू अरे ओरडू नकोस त्याच्या नावाने. तू पहिले इकडे ये रे बा. थांब दादा, थांब. कम ऑन पप्पा, कम ऑन यू कॅन. मंकी मॅन. मुलांना काय खेळते. खूप अंतर. थांब जरा, मला नाही तिकडे अजून. अजून इथे ये. आम्ही इकडनं उतरण्याचा प्रयत्न अरे करतो. कुठे काही नाहीये तिथे खाली. अरे तू वेळास काही नाही तिथे खाली. अरे पण मंकी मॅन. तू थांब तिथेच. अरे तू इकडे. अरे ओरडू नको, इकडे काय. अरे पहिले मला हात दे. हा, ये इकडे. टाक पाय, पाय टाक, पाय टाक, टाक पाय. पाय टाक, हात दे. ये. आला. मंकी मॅन, मंकी मॅन, मंकी मॅन. तू थांब, मी बघतो तुझ्याकडे आलो की खाली. पप्पा पडला असता ना बाग. नाही पडणार, त्याच्याकडे आहे सुपर पॉवर. अरे मंकी मॅन, मंकी मॅन. अरे गप रे मंकी मॅन. चल. मंकी मॅन. सॉरी थांबा खाली. थांब तिथे, मी बघतो तुला. थांब जरा, मूर्ख मुला. कशाला केलं हे सगळं? ते तुझ्यामुळे मला पण ओरडा बसला. अरे पण तुम्हाला सांगितलं कोणी शिडी काढायला? मी नाही काढली, पार्थ काढली. अरे पण का मला कळतच नाही. त्याला लागलं असतं म्हणजे. असं कसे खेळ खेळता तुम्ही? त्यालाच विचार ना. 2 दिवस झाले नुसतं डोकं खातोय. काय तर म्हणे पप्पा मंकी मॅन आहे. काय? सॉरी, मंकी मॅन. हो, त्याच्यात म्हणे सुपर हिरोच्या मूवी मध्ये स्पायडर चावल्याने सुपर पॉवर्स येतात.
तशा माकड चावल्याने सुपर पॉवर झालाय. काय हो, त्याला वाटतं पप्पा मंकी मॅन झालाय. खरंच मंकी मॅन? हा अरे मंकी मॅन झालो असतो तर तिकडनं असा आपल्या बाल्कनीत उडी मारून असा खाली स्वतः आलो नसतो का? तिकडेच कशाला बोंबलत राहिलो असतो वरती. मग यायचं ना, घरच्यांपासून का लपवायची सुपर पॉवर? तू ये इकडे, तुला दाखवते सुपर पॉवर. हा तुझ्याकडे पण सुपर पॉवर आहे? तुला कोण चावलं होतं? तुला ना दाखवते मला. तू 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 मारू नको तू पाठ हे बघ, असं कुणी चावल्याने किंवा कुणी वर मिळाल्याने किंवा जादू होऊन कुणालाही अशी सुपर पॉवर वगैरे काही मिळत नसतं रे. ते फक्त गोष्टीत मिळत असतं, प्रत्यक्षात तसं काही नसतं. पण मग पप्पाने स्टूल न घेता मला वरून बॅग कशी काढून दिली? आणि तुझ्याकडे येणारा तो बॉल सुपकन कसा अडवला? अरे ते मी असंच करून गेलो रे. सुपर पॉवर शिवाय? अरे पाठ हे बघ, इथे जर आपल्याला कुणाला मदत करायची असेल, कुणाला संकटातून वाचवायचं असेल तर सुपर पॉवरची काही गरज नसते. आपल्या मनात तशी इच्छाशक्ती असावी लागते. आपल्या जीवावर खेळून आपल्याला लोकांना मदत करण्यासाठी तशी हिंमत असावी लागते. कळलं? जर आपल्यात इच्छा असेल, हिंमत असेल तर इथे काय कुणी हिरो होऊ शकतो. करेक्ट. जसं तुझ्या पप्पानी त्या दिवशी मुंबईत पाऊस पडला तेव्हा रात्रभर लोकांची मदत केली. पण मग सुपर हिरो नसतातच का? अरे सुपर हिरो असतात, पण ते फक्त गोष्टींमध्ये. खऱ्या आयुष्यात असतात फक्त हिरो, तुमच्या पप्पा सारखे. बघ, आणि तू त्याला माकड म्हणतोस. मी थोडी, तू पण म्हणालीस. तू मला माकड म्हणालीस तुरी का? हो, मी तिला विचारलं आपला पप्पा माकड आहे तर ही बोलली हो. अरे म्हणजे मी ते काय मी काय बोल ना आता? एक मिनिट, मी ते असंच गमतीत बोलले. मला काय माहिती हा हे लगेच विचार करेल तू मंकी मॅन आहेस म्हणून. फक्त डोक्यातच नाही, स्वप्नात पण. काल स्वप्नात पप्पा मंकी मॅन बनून आला होता आणि त्याने तुला वाचवलं. यानी मला रस्त्यात राडा आल्यावर ह्याच्या हातात बॅगा देऊन समोरच्याला मी आडवा पाडते. बघितलंस पार्थ, तुझे मम्मी पप्पा किती पॉवरफुल आहे. अरे तुला कशाला हवे त्यांच्यामध्ये सुपर पॉवर? मग काय, तसं हे बघ, यापुढे सुपर हिरोच्या सिनेमात दाखवतात ना, तसं चुकून जरी खऱ्या आयुष्यात चुकून जरी घडलं ना तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तसं काय सुपर हिरो वगैरे कुणीच नसतं. ठरवलं तर काय मग कुणी हिरो होऊ शकतो. आजी, पण खरंच काय असं झालं, कोणाला काही चावलं तर? बाहेर खूप डास चावतायत. म्हणजे तू आता मस्किटो नाही